नमस्कार. मी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पुरस्कृत वर्ल्ड रेकॉर्ड होल्डर कवयित्री तसेच माध्यमिक शिक्षक कुमारी अर्चना दिलीप सुतार, राहणार पाचवड, तालुका वाई, जिल्हा सातारा. माननीय मुख्याध्यापक श्रीयुत संजय खरात सर, प्राथमिक शाळा वडगाव, तालुका मान, जिल्हा सातारा यांनी जगावर कोरोनाचे संकट कोसळले असताना मुलांच्या ऑनलाईन शिक्षणातील अडथळे जाणून त्यांनी महाराष्ट्रातील अनेक शाळांना मार्गदर्शन करत घरोघरी शाळा हा उपक्रम राबविला. त्याची दखल TV9 सारख्या टीव्ही चॅनेल्सनी घेतली. अशा मुलांच्या शिक्षणासाठी हितचिंतणाऱ्या शिक्षकावर मी कवयित्री अर्चना सुतार कविता करते. त्यांच्या या अनमोल कार्याबद्दल मी या महान शिक्षकाचे कार्याचे वर्णन मी माझ्या स्वरचित कवितेतून केले आहे, तर ते सर्वांनी जरूर ऐका. ज्ञान देण्या सज्ज असलेल्या सलाम त्या शिक्षकाला, ज्ञान देण्या सज्ज असलेल्या सलाम त्या शिक्षकाला. संजय खरात सरांनी केली सुरू आता घरोघरी शाळा. संजय खरात सरांनी केली सुरू आता घरोघरी शाळा. जगावरी संकट कोसळले कोरोना विषाणूचे, पडसाद उमटले सगळीकडेच बंद शिक्षणाचे. जगावरी संकट कोसळले कोरोना विषाणूचे, पडसाद उमटले सगळीकडेच बंद शिक्षणाचे. जीवाची पर्वा न करता हा शिक्षक घरोघरी पोचला. अडथळे खूप आहेत जाणले त्याने ऑनलाईन शिक्षणाला. जीवाची पर्वा न करता हा शिक्षक घरोघरी पोचला. अडथळे खूप आहेत जाणले त्याने ऑनलाईन शिक्षणाला. ज्ञान देण्या सज्ज असलेल्या सलाम त्या शिक्षकाला. संजय खरात सरांनी केली सुरू आता घरोघरी शाळा. ज्ञान देण्या सज्ज असलेल्या सलाम त्या शिक्षकाला. संजय खरात सरांनी केली सुरू आता घरोघरी शाळा. व्यत्यय नको मुलांना कसलेच अभ्यास करण्याचे, चिंता लागली ज्ञानाविना भविष्य कसे असेल त्यांचे. व्यत्यय नको मुलांना कसलेच अभ्यास करण्याचे, चिंता लागली ज्ञानाविना भविष्य कसे असेल त्यांचे. शिक्षण थांबू शकत नाही जरी कोरोना विषाणू आला. त्यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रातील शाळांनीही उपक्रम राबविला. शिक्षण थांबू शकत नाही जरी कोरोना विषाणू आला. त्यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रातील शाळांनीही उपक्रम राबविला. ज्ञान देण्या सज्ज असलेल्या सलाम त्या शिक्षकाला. संजय खरात सरांनी केली सुरू आता घरोघरी शाळा. ज्ञान देण्या सज्ज असलेल्या सलाम त्या शिक्षकाला. संजय खरात सरांनी केली सुरू आता घरोघरी शाळा. कौतुक करावे तेवढे कमीच अशा जादूभरी उपक्रमाचे. दाखवून दिले कुठेही शिक्षण घेता येते अणमहत्व शिक्षणाचे. कौतुक करावे तेवढे कमीच अशा जादूभरी उपक्रमाचे. दाखवून दिले कुठेही शिक्षण घेता येते अणमहत्व शिक्षणाचे.
फळाच कशाला भिंत दगड लाकूड फरशांवरही सजते शाळा. खेळ वाटुनी मुलांचा आनंदही गेला आता गगनाला. फळाच कशाला भिंत दगड लाकूड फरशांवरही सजते शाळा. खेळ वाटुनी मुलांचा आनंदही आता गेला गगनाला. ज्ञान देण्या सज्ज असलेल्या सलाम त्या शिक्षकाला. संजय खरात सरांनी केली सुरू आता घरोघरी शाळा. ज्ञान देण्या सज्ज असलेल्या सलाम त्या शिक्षकाला. संजय खरात सरांनी केली सुरू आता घरोघरी शाळा. संजय खरात सरांनी सुरू केली आता घरोघरी शाळा. संजय खरात सरांनी केली सुरू आता घरोघरी शाळा. संजय खरात सरांनी केली सुरू आता घरोघरी शाळा. धन्यवाद.